आज मी करणार आहे उन्हाळी स्पेशल काजूची भाजी, जी कोकणात खूप प्रसिद्ध आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गॅसवर टोप ठेवला आहे, त्यावर छान तेल गरम करून घेते. आता त्यात मी चिरलेला कांदा, कढीपत्ता, हळद, हिंग ॲड करते. आता त्यात मी थोडा चिरलेला टोमॅटो ॲड करते. हे छान सर्व ढवळून घेते. आता त्यात मी चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि थोडासा मसाला ॲड करते. आता मी इथे छान हे काजू घेतले, हे भाजीचे काजू आहेत, कच्चे काजू, ते मी त्यात ॲड करते. आता त्यात थोडं 2 छोटा ग्लास पाणी टाकून हे छान शिजवून घेते. आणि शिजवण्याच्या पूर्वी त्यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करते. आता हे इथे साईडला शिजतं आहे, तोपर्यंत मी इथे ग्रेव्हीचं साहित्य रेडी करून घेते आणि छान ग्रेव्ही करून घेते. त्याच्यासाठी मी इथे तव्यावर तेल गरम करून घेतलं आहे. आता त्या तव्यावर मी छान धने, बडीशेप, लसूण, कांदा हे छान सगळं तव्यावर परतवून घेते. त्यात थोडंसं मी सुकं खोबरं आणि चिरलेलं टोमॅटोसुद्धा ॲड केलं आहे. आता त्यात थोडेसे काजू आणि चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं ओलं खोबरंसुद्धा छान त्यावर भाजून घेते छान. आता हे छान मी सर्व मिक्सरला लावणार आहे, थोडासा मसाला आणि थोडंसं पाणी टाकून. आता ही माझी तयार ग्रेव्ही आहे, ती मी या मगाशी शिजवलेल्या काजूच्या भाजीमध्ये टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते. आता हे छान सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवत ठेवायचं आहे थोडा वेळ मंद आचेवर. आणि अशा तऱ्हेने आपली काजूची भाजी रेडी आहे, जी तुम्ही भाजीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते आणि झटपट होते सुद्धा. तर या उन्हाळ्यात ही काजूची भाजी नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.